नमस्कार, मी तनुजाच ब्रह्मर्पणमध्ये तुमचं मनापासून खूप स्वागत आहे। आज आपण झक्कास असं ब्रोकोली सूप कसं बनवायचं ते पाहणार आहोत। त्यापूर्वी आपल्या तनुजाच ब्रह्मर्पण चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका। तर साहित्यामध्ये आपल्याला लागेल ब्रोकोली 150 ग्रॅम, मध्यम आकाराचा कांदा चिरून 1, व्हेज स्टॉक गरजेनुसार, चिरलेलं लसूण पाकळ्या, मैदा 1 चमचा, बटर 1 चमचा, तेल फोडणीसाठी, मीठ चवीनुसार, जिरपूड 1 चमचा, काळी मिरी पूड 2 चमचे, गरम मसाला 1 छोटा चमचा, दूध पाऊण कप। तर इथे आपण व्हेज स्टॉक घेतलेला आहे। तर हे ब्रोकोली सूप बनवताना तुम्ही चिकन स्टॉक सुद्धा वापरू शकता, त्याच्याने सुद्धा चव छान येईल आणि सूप सुद्धा अगदी पौष्टिक होईल। व्हेज स्टॉक बनवण्यासाठी तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेल्या फळभाज्या घेऊ शकता। इथे मी फ्लॉवर, गाजर, चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे स्वादासाठी आणि खड्या मसाल्यामध्ये तमालपत्र, दालचिनी आणि 2-3 काळी मिरी पूड आणि त्यामध्ये थोडंसं मीठ आपण घातलेलं आहे। पाणी उकळलं की ह्या भाज्या आपण त्याच्यामध्ये घालून भाज्या ह्या थोड्याशा उकळून घेतलेल्या आहेत। कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण हा व्हेज स्टॉक हा उकळलेला आहे आणि त्यानंतर आपण हा स्टॉक गाळून घेतलेला आहे। व्हेज स्टॉक वापरल्यामुळे आपली रेसिपी कुठलीही असो, ती करी असो की कुठलंही सूप असो, ते पौष्टिक तर होतेच पण त्याला चव सुद्धा तितकीच छान येते। फक्त हा व्हेज स्टॉक जो आहे तो आपण फ्रेश बनवावा, एकदाच बनवून तो ठेवू नये। तर नक्की हा व्हेज स्टॉक तुमच्या कुठल्याही रेसिपीमध्ये तुम्ही वापरू शकता। तर त्यानंतर आता आपल्याला पुढील कृती करायची आहे। तर इथे कढईमध्ये मी तेल तापून घेणार आहे आणि तेलामध्येच आपण इथे लसूण आणि कांदा हे परतून घेणार आहोत। तुम्हाला व्हिडिओ हा आवडला तर लाईक करायला बिलकुल विसरू नका। तसेच व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये जरूर शेअर करा। तर कांदा आपण इथे ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण इथे व्हेज स्टॉक वापरणार आहोत। तर इथे थोडासा स्टॉक साईडला ठेवून देणार आहोत, जेणेकरून जर नंतर आपल्याला गरज पडली तर तो आपण वापरू शकतो। तर हे आपण आता व्हेज स्टॉक साईडला ठेवून देऊयात। याच्यामध्ये आपल्याला गरजेनुसार मीठ घालायचं आहे आणि तिखट होण्यासाठी काळी मिरी पूड आपण वापरणार आहोत। कुठल्याही सूपमध्ये काळी मिरी पूड वापरली तर त्या सूपला खूप छान चव येते आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा काळी मिरी पूड ही चांगलीच असते। तर पाण्याला थोडीशी उकळी आल्यानंतर, पाणी तापल्यानंतर आपण याच्यामध्ये ब्रोकोली घालणार आहोत। ब्रोकोली जिथे काही चायनीज भाज्या, मशरूम, पिवळी शिमला मिरची, लाल शिमला मिरची वगैरे जिथे भेटते तिथे ब्रोकोली तुम्हाला सहज मिळून जाईल। तर छान ब्रोकोली आपल्याला शिजवून घ्यायची आहे। ब्रोकोली शिजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळामध्ये ही शिजवून होते। तर कलर सुद्धा ब्रोकोलीचा चेंज झालेला आहे आणि ही छान शिजली गेलेली सुद्धा आहे। तर हाताने अशी सहज दबली जाते। तर ब्रोकोली शिजली आहे। आता आपल्याला हे थंड करून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे। तर हे आपण थोडंसं थंड करून घेऊयात। त्यानंतर आपण याची छान पेस्ट करून घेणार आहोत। हे सूप चवीला खूप छान लागतं आणि ब्रोकोली सुद्धा आपल्या आरोग्यासाठी खूप पौष्टिक असते, त्यामुळे नक्की ही रेसिपी करून पहा। तर इतकं बारीक पेस्ट आपण याची केलेली आहे, इतकं बारीक आपण हे वाटून घेतलेलं आहे। त्यानंतर आता आपल्याला कढईमध्ये बटर हे तापून घ्यायचं आहे। गॅसची आज ही मी मंदच ठेवलेली आहे आणि बटर आपल्याला फक्त वितळून घ्यायचं आहे। आणि यामध्ये आता आपण मैदा घालणार आहोत। जितकं बटर घेतलंय तितकंच मैदा इथे मी घेतलेला आहे आणि मैदा आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे। मैदा खूप जास्त भाजायचा नाहीये, तो करपवायचा नाहीये आपल्याला, फक्त मैद्याची कच्ची चव सूपला येता कामा नये इतकंच मैदा आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे। त्यानंतर आपण याच्यामध्ये दूध घालणार आहोत। दूध सुद्धा एकाच वेळेला आपल्याला इथे घ्यायचं नाहीये, जितकं दूध आपण रेसिपीसाठी वापरणार आहोत ते थोडं थोडं दूध आपल्याला याच्यामध्ये वापरायचं आहे। याच्या जे आहेत आपल्याला त्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत। याच्यामध्ये गुठळ्या बिलकुल राहता कामा नयेत। तर थोडं थोडं दूध घालून आपल्याला हा मैदा आणि दूध याचं जी आहे ती पेस्ट बनवून घ्यायची आहे। याच्यामुळे रेसिपी हे जी आहे आपली ब्रोकोली सूप त्याला खूप छान चव येते आणि दाटसरपणा सुद्धा खूप छान येतो।
त्यानंतर आपण जे मिक्सरमध्ये वाटून घेतलं होतं ब्रोकोली कांदा ते आपण याच्यामध्ये घातलेलं आहे आणि आता आपण इथे काळी मिरी पूड वापरणार आहोत, भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि थोडासा गरम मसाला आपण इथे वापरत आहोत. खूप जास्त मसाल्याची वगैरे इथे काही गरज नाही. ब्रोकोलीलाच खूप छान चव असते स्वतःची, त्यामुळे इथे इतकं जरी साहित्य वापरलं तरी हे सूप आहे ते खूप छान होतं. चवीनुसार मीठ घालून आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे जो आपण स्टॉक ठेवला होता तो स्टॉक याच्यामध्ये मी घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे पातळ किंवा दाटसर ठेवू शकता. याला एक उकळी आणली की आपलं हे जे सूप आहे ते एकदम छान गरमागरम प्यायला तयार झालेलं आहे. नक्की करून पहा, याची चव खूप छान येते आणि बनवायला सुद्धा खूप सोपं आहे. अजून थोडीशी आपण याच्यामध्ये काळी मिरी पूड घातली. आपण आपल्या आवडीनुसार काळी मिरी पूड वरून सुद्धा सर्व करतानाही वापरू शकतो. तर सूप आता हे वाढण्यासाठी तयार आहे. नक्की करून पहा, मला खात्री आहे तुम्हाला याची चव खूप आवडेल. आणि अशा छान छान रेसिपीज पाहत राहण्यासाठी तनुजाच ब्रह्मर्पण ह्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक करायला विसरला असाल तर आता लगेच लाईक करा. याच्यावर थोडीशी छान अशी फ्रेश क्रीमने सजवलं की हे सूप पिण्यासाठी तयार आहे. आता पहिलं स्वयंपाकासाठी उपयुक्त टीप. दह्याचे विरजण लावताना त्यात 2 कढीपत्त्याची पाने टाकावीत, त्यामुळे दह्याला खूप छान सुगंध येतो. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी इथे वर दिलेल्या बॉक्समध्ये क्लिक करा आणि त्याही रेसिपीचा आनंद घ्या. तर वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छान रेसिपीसोबत आणि एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत खुश राहा आणि हेल्दी राहा.